नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज आपण बनवूया मसाले भात. त्यासाठी लागणारे साहित्य: इंद्रायणी तांदूळ 2 वाट्या, इथं कढीपत्ता घेतलाय, लवंग आहे, तमालपत्री, टोमॅटो, मिरची, कांदा, आलं लसूण पेस्ट, जिरे आणि मोहरी. इथं कुकर ठेवलाय आपण. यामध्ये तेल टाकून घेतले. तर आता जिरे मोहरी टाकूया. जिरे चांगले असं तडतडू द्यायचे. आता कढीपत्ता घालून घेऊया. आता कांदा, गॅस मंद आचेवर ठेवायचा सगळं टाकूपर्यंत. मिरची, हे भाजून घेऊया मस्तपैकी. आलं लसूण पेस्ट, आता हे सगळं मस्त भाजून घेऊया. हळद टाकूया. हळद 1 चमच टाकायची आपल्या अंदाजाने, आपल्याला जसं पाहिजे तसं. नमक टाकून घेऊया चवीपुरतं. आपल्या अंदाजाने नमक टाकून घ्यायचं. मस्तपैकी भाजून घ्यायचं. कमी इन्ग्रेडियंट्समध्ये कमी साहित्यात होऊन जातं. जरा लाल तिखट घालूया, अर्धा चमच. गरम मसाला 1 चमच. हलवून घेऊया आपण हे आता. एक चमच धना पावडर. तर हलवून घेऊया. आता आपण तांदूळ टाकून घेऊया. आपण आता पाणी ओतून घेऊया. हे पाणी जितका अंदाजानं आपल्याला पाहिजे. भात जर 2 वाटी असेल तर 3 ते 3.5 वाटी पाणी घालायचं. हा इंद्रायणी तांदूळ आहे, त्याच्यामुळे याला पाणी जरा जास्त लागतं. तर आता आपलं हे पाणी घालून, गरम पाणी घातलेलं आहे एवढं, खाली तांदळाच्या एक बोटाचं कांड वरती असं अंदाजानं पाणी घालायचं. आता टोपण लावून घेऊया आपण. आता हा भात शिट्टीला लावलाय. 3 शिट्ट्या झाल्या का तयार भात.
बघा आता 3 शिट्ट्या झाल्यानंतर मस्त असा भात शिजले, एकदम मस्त, एकदम छान वास सुटले. आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलाय मस्त असा मसाले भात. या खायला सगळ्यांनी. आवडला तर नक्की शेअर सबस्क्राईब करा. थँक्यू.